राम कृष्ण हरि। आज या ठिकाणी तुकोबारायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला आम्ही वंदन करायला आलोय आणि आपल्याला सगळ्यांना भेटायला देखील आलोय। हे सरकार वारकऱ्यांचं आहे आणि म्हणून वारकरी संप्रदाय ही मोठी ताकद आपल्या महाराष्ट्रातली आहे आणि म्हणून मला बाळासाहेब काशीद, आपले श्रीरंगप्पा बारणे खासदार बाळा इकडे भेगडे आहे, या सगळ्यांनीच आज या ठिकाणी आपण आलं पाहिजे। आता एवढं मोठं काम इकडे मंदिराचं उभं राहतंय आणि साक्षात तुकोबारायांच्या दर्शनाला छत्रपती शिवाजी महाराज इकडे आले होते आणि अशा या पावनभूमीमध्ये येण्याचं भाग्य मला मिळालं ते आपल्या सगळ्यांच्यामुळे, त्यामुळे मी आपला मनापासून आभारी आहे। वारकरी संप्रदाय, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, ही आपली महाराष्ट्राची मोठी ताकद आहे। आपले बंडातात्या पण हजर आहेत ना, त्यांच्याशी मी फोनवर बोललो, आपण सगळे त्यांच्या पाठीशी आहोत। तुकोबारायांचे आशीर्वाद पांडुरंगाचे आशीर्वाद देखील आहेत। खरं म्हणजे आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सर्वच मान्यवर आणि वारकरी बांधव भगिनी यांना मी आजच्या या सोहळ्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो। खरं म्हणजे भंडारा डोंगर एका आगळ्या वेगळ्या ऊर्जेने भरलेला आहे आणि माऊलीच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला डोंगर, खरं म्हणजे मला आठवतंय की तेव्हा आपल्या MSRDCचा मी मंत्री होतो आणि मला खासदारांनी, आपण सगळ्यांनीच सांगितलं की बाबा इथून आपल्याला तो रिंग रोड काढायचा आहे, आमचं ते सगळं प्लॅनिंग होतं। शेवटी रस्ते, बायपास रोड, रिंग रोड ही शहराची गरज असते, परंतु जेव्हा सांगितलं की इथं आपल्या तुकोबारायांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला हा भंडारा डोंगर आहे आणि या भंडारा डोंगराला काय टच होता कामा नये, आणि मी माहिती घेतली सगळी काय आहे बाबा इथं, मला आता इकडं काय जायचं नाही, आपल्याला हे रस्ता जाऊ दे वळवा दुसरीकडं, पण आपलं हे श्रद्धास्थान जे आहे हे याची श्रद्धा कायम राहिली पाहिजे। शेवटी आपण विकास कुणासाठी करतो? लोकांसाठीच करतो, परंतु विकास करत असताना वारकरी संप्रदायाच्या किंबहुना नागरिकांच्या श्रद्धेला ठेच पोचवून विकास आपण करणारे राज्यकर्ते नाही आहोत, आपल्या सगळ्यांचा विचार घेऊन पुढे जाणारे राज्यकर्ते आपण आहोत आणि म्हणून ते आपण त्याचा मार्ग वेगळा केला आणि खऱ्या अर्थाने आज इथं पाहिल्यानंतर ते तुमचं मगाशी तिकडे जाऊन आलो आपण, एवढं जबरदस्त मोठं या ठिकाणी भव्य दिव्य असं तुकोबारायांचं मंदिर, मला वाटतं देशभर नाही जगभरामध्ये हे पहिलं मंदिर होईल। कारण अयोध्येमध्ये आपण उल्लेख केलात अयोध्येतल्या प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा आणि आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्याचं काम होतंय आणि मला माहीत आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या बाळासाहेबांचे देखील, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची देखील इच्छा होती की अयोध्येमध्ये भव्य दिव्य असं राम मंदिर व्हावं। एक वेगळी श्रद्धा आहे, एक वेगळं अटॅचमेंट आहे आणि एक वेगळं तिथे गेल्यानंतर एक जे काय व्हायब्रेशन पॉझिटिव्ह आपल्याला जाणवतं आणि तशाच प्रकारचं काम मला वाटतं तेच इंजिनिअरिंग, तेच आर्किटेक्चर आणि तेच सगळे दगड आहेत तसेच आहेत, बरोबर ना? हा, कारखानाही तोच, म्हणजे तिकडे श्रीराम मंदिर आणि इथं तुकाराम मंदिर असं। हा दैवी योगायोग आहे आणि
खरं म्हणजे आपण बाळासाहेब काशीद आपण याची सुरुवात मला वाटतं केली आपल्या सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन गजानन बापू शेलार सर्वच लोकांची मी नावं घेत नाही परंतु शेवटी एक इच्छाशक्ती असायला लागते एक प्रामाणिक तळमळ असायला लागते आणि एक श्रद्धा भक्तिभाव असायला लागतो तरच अशा मोठ्या कामांची सुरुवात होते पूर्ण करण्याचं काम मोठं आणखी असतं परंतु सुरू करायचं देखील त्याला मोठं धाडस लागतं आणि ते धाडस तुम्ही केलेलं आहे त्यामुळे तुमच्या सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी याच्या सुरुवातीला सहभाग घेतला त्या सगळ्यांची नावं मी घेत नाही परंतु सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय आणि पंढरपूर आपलं मगाशी आपण उल्लेख केलात मी देखील पंढरपूरला नेहमी जायचो पण यावेळेस आषाढीला मुख्यमंत्री म्हणून जाण्याचा योग आणि भाग्य मला लाभलं. प्रचंड उत्साह तिथल्या सगळ्या वारकरी संप्रदायामध्ये पाहिला आपण आणि एक तो वेगळाच मला अनुभव होता आणि म्हणून आपण या महाराष्ट्रातले जे जे काही तीर्थक्षेत्र आहेत देवस्थानं आहेत ती भव्य दिव्य झाली पाहिजे अशा प्रकारची भावना आपल्या सगळ्यांची आहे आणि म्हणून हे जे काही हा भंडारा डोंगरावर हा आपण मोठा उत्सव किंबहुना हे एक मोठं भव्य दिव्य असं मंदिर या ठिकाणी उभं करण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे त्याला नक्कीच यश येईल. आपण सगळे मिळून हे मोठं मंदिर उभं करू आणि बघता बघता उभं राहील याच्यामध्ये काही शंका बाळगण्याचं कारण नाही. सरकारच्या माध्यमातून देखील खाली आपलं मगाशी बाळाने मला सांगितलं जगनाडे मंदिराच्या इकडचं तेही विकासाचा विषय आहे याचा देखील एक आराखडा आपण तयार करताय आणि या भागामध्ये संपूर्ण आणखी काही विकासाची कामं करावी लागतील. आपण नक्की एक चांगला विकास आराखडा तयार करा. मी आणि आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आम्ही दोघंही आपल्यासोबत आहोत पूर्ण ताकदीने सरकार आपल्यासोबत आहे एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आपण तुकोबरायांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडत असतो आणि त्यांचं जीवन सुखी संपन्न समृद्ध होत असतं आणि म्हणूनच अशा प्रकारच्या भव्य दिव्य मंदिरापासून एक भक्ती एक श्रद्धा आणि एक पावित्र्य आणि मांगल्य आणि प्रेरणा या ठिकाणी प्रत्येकाला मिळत असते त्यामुळे आणि महाराष्ट्रात देखील आपण पाहतो साऊथमध्ये देखील मोठमोठी मंदिरं आहेत. प्रभू रामचंद्राचं अयोध्येत मंदिर होते आणि म्हणून महाराष्ट्रात देखील इतर राज्यातले देशभरातून लोक दर्शनाला आले पाहिजे अशा प्रकारची भव्य दिव्य मंदिरं देखील आपली उभी राहिली पाहिजेत आणि त्याची एक आपण सुरुवात केलेली आहे. नक्की याच्यामध्ये आपल्याला यश मिळेल आणि जमिनीचा जो काही विषय आपण एक बैठक घेऊ त्याच्यामध्ये जे जे काही आपल्या या सगळ्या भव्य दिव्य मंदिराशी निगडीत जी काही जे काही विषय असतील हे सगळे विषय आपण मार्गी लावू कारण आपण मार्ग काढणारे लोक आहोत मार्ग बंद करणारे लोक नाहीत आपण बरोबर की नाही. म्हणून आम्ही सरकार स्थापन 6 महिने झाले बदल जाणवतो ना तुम्हाला काल अष्टमी गोकुळ अष्टमी गोविंदा गणपती नवरात्रोत्सव दिवाळी जोरात झाली ना सगळं बंधनं तोडून टाकले निर्बंध हटवून टाकले कशाला पाहिजे आपलं पांडुरंगाचं नामस्मरण करायला काय निर्बंध लागतोय. आणि म्हणून आपले जे काही सण उत्सव परंपरा आपल्याला जोपासलीच पाहिजे पुढे नेलीच पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुमच्या एवढा अधिकार कोणालाच नाही वारकरी संप्रदायाच्या शिवाय कारण तुम्ही
या ठिकाणी या राज्यामध्ये जे आपण एक अशा अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून कीर्तनकारांच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम जे गेले अनेक वर्ष करताय त्याला तोड नाहीये, त्याला तोड नाहीये खरं म्हणजे। आणि म्हणून मी महाराष्ट्राला एकच सांगतो आपल्याला, महाराष्ट्राला ही थोर संतांची परंपरा लाभलेली आहे आणि याचा आवर्जून उल्लेख देशभरात होतो, जगभरात होतो। आणि म्हणून तुम्ही हाती घेतलेले जे काय भव्य दिव्य मंदिर आहे ते त्याला जे जे काही सहकार्य लागेल वैयक्तिक दृष्ट्या पण आणि शासनाच्या माध्यमातून ते कुठेही काही कमी पडणार नाही याची आपण सगळ्यांनी खात्री बाळगा। पुन्हा एकदा मी आजच्या या कार्यक्रमाला मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि रामकृष्ण हरी।